इथं पॅन गरम झालेला आहे, गॅसची फ्लेम स्लो आहे आणि इथं मी 1 कप हे गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ बाजारातून आणल्यानंतर निवडून घ्यायचे, कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचे आणि मग वापरायचे. गावरान तिळाची चव ही खूप छान असते, म्हणून शक्यतो गावरान तीळच वापरा. तर तीळ आपल्याला हे स्लो गॅस फ्लेमवर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. फक्त जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर त्याची चव कडवट होते. तो हलके असे भाजून घ्यायचे आहेत. थोडे फडफडायला लागले की समजायचं तीळ भाजून झालेले आहेत. आणि आता हे तीळ मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि आता त्याच पॅनमध्ये मी हे पाऊण कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण आपल्याला मस्त असे मीडियम गॅस फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे मी आता हे गरम गरम शेंगदाणे आहेत तर एका सुती फडक्यावर काढून घेतलेले आहेत, कारण आपल्याला याची सालं काढायची आहे. तर सालं काढण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तर असे गरम गरम शेंगदाणे एका सुती फडक्यावर काढून घ्यायचे आणि ते मस्त असे त्याला पूर्ण असं गुंडाळून घेऊन मस्त असे चोळून थोडेसे असे पटकून घ्यायचे आणि मध्ये मध्ये चोळत राहायचं, म्हणजे त्याची जी सालं आहेत ती भरकन निघतात. एरवी जर आपण पाकडत बसलं तर त्याचा खूप पसारा होतो आणि खूप कचरा होतो. तर ही एकदम सोपी पद्धत आहे शेंगदाण्याची सालं काढण्याची. तर असे मस्त अशी सालं काढून झालेली आहेत. आता ती सालं बाजूला कशी करायची ते बघूयात. तर आपला हा पुरी तळण्याचा जो झारा असतो तर तो घ्यायचा आणि त्याच्यावर ही सगळे शेंगदाणे ओतायचे आणि ह्याच्यामधनं हे थोडेसे हलके असे चाळून घ्यायचे, म्हणजे त्याची सालं आहेत ती पटकन बाहेर निघतात आणि मस्त असे सोललेले छान पांढरे शुभ्र शेंगदाणे आपल्याला इथं भेटतात. तर शेंगदाणे साफ करण्याचं किंवा शेंगदाण्याची सालं काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, अगदी कमी वेळेत आणि कुठलाही पसारा न होता मस्त असे आपल्याला हे शेंगदाणे मस्त अगदी साफ करून मिळतात. तर शेंगदाणे पण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता तीळ गार झालेले आहेत आणि शेंगदाणे पण गार झालेले आहेत. तर पूर्ण गार करून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला याची मिक्सरमध्ये पूड करून घ्यायची आहे. तर पहिलं मी मिक्सरमध्ये तीळ घातलेले आहेत आणि तिळाची पण मी बारीक पूड करून घेतलेली आहे. थोडेसे तीळ भाजलेले तीळ मी बाजूला ठेवलेले आहेत, जे आपल्याला रेसिपीला नंतर लागणार आहेत. तर तिळाची बघा अशी मस्त अशी मी बारीक पूड करून घेतलेली आहे. ही बघा, तर ती एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी साल काढलेले शेंगदाणे जे आपले आहेत तर ते घातलेले आहेत आणि त्याची पण आपल्याला अशी मस्त अशी बारीक पूड करून घ्यायची आहे. मकर संक्रांत म्हटलं की तिळाच्या खूप वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात, तर त्यातलीच ही एक मस्त अशी रेसिपी आहे. तर शेंगदाण्याची पण बघा मी मस्त अशी बारीक अशी मी पूड करून घेतलेली आहे आणि ती पण तिळाच्या पुडीमध्येच मी ओतलेली आहे. एकत्रच करून घ्यायचं आहे दोन्ही. तर आता याच्यामध्ये अजून काही इन्ग्रेडियंट मी घालणार आहे. तर याच्यामध्ये मी हे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. खूप चव चांगली येते. आणि नंतर हे जे मिल्क पावडर आहे, तर दुधाच्या पावडरचं 10 रुपयाचं पॅकेट मिळतं, तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. चव खूप छान येते. मिल्क पावडर आवर्जून घाला. मस्त अशी आपल्याला एकदम छान अशी चव येते. याच्यामुळे चव थोडी वाढते आपल्या या रेसिपीची. आणि नंतर मग याच्यामध्ये मी ही वेलची पूड घातलेली आहे 1 चमचा. मी घरातच खलबत्त्यामध्ये कुटून ही वेलची पूड तयार केलेली आहे, तर ती इथे 1 चमचा घातलेली आहे. आणि थोडंसं जायफळ इथं किसून घातलेलं आहे. आवर्जून घाला जायफळ, मस्त अशी टेस्ट येते, खूप छान चव लागते. अगदीच नसेल तर स्किप केलं तरी चालेल. तर थोडं जायफळ मी इथं किसून वापरलेलं आहे. आणि आता हे जे सगळे जिन्नस आहेत ते मस्त असे मी एकत्र करून घेतलेले आहेत. हे बघा, छान अगदी एकत्र करून घेतलेले आहे. तिळाची एकदम मस्त अशी रेसिपी आहे. अगदी लहान मुलं, वृद्ध माणसं सुद्धा अगदी आरामात खाऊ शकतील अशी सुंदर अशी ही तिळाची रेसिपी तयार होते आणि जास्त वेळ पण लागत नाही. खूप छान अशी रेसिपी तयार होते. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे तर मी हे कपामध्ये मोजून घेणार आहे. तर हे बघा, मी हे कपामध्ये काढून म्हणून आहे आणि आता हे मोजून घेतलेलं आहे. याच्यामुळे आपल्याला पुढे जो गूळ आपण वापरणार आहोत तर तो किती घ्यायचा याचा आपल्याला बरोबर अंदाज येतो. म्हणून मी हे सगळं जे मिश्रण आहे ते कपाने मोजून घेतलेलं आहे. तर बरोबर हे 3 कप मिश्रण झालेलं आहे. तर हा आता दुसरा कप आहे. आणि हा आता तिसरा कप. तर बरोबर 3 कप मिश्रण झालेलं आहे.
संक्रांत म्हटली की तिळाच्या बऱ्याच रेसिपी तयार करतो आपण आणि तीळ हे खूप आरोग्याला खूप चांगले आहेत. तर तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. तर हाडांसाठी, केसांसाठी, त्वचेसाठी सगळ्यासाठी तीळ उत्तम आहेत. तर मिश्रण आपलं 3 कप मोजून झालेलं आहे. आता गूळ कुठला वापरायचा तर हे पण फार महत्त्वाचं आहे. तर इथं कुठलाही चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे. काळा गूळ मिळतो तो पण वापरायचा नाही आहे. तर असा थोडासा मस्टर्ड येलो कलरचा जो मीडियम कन्सिस्टन्सीचा गूळ असतो ना तो भेटतो. तर तोच गूळ इथं वापरायचा आहे. हे बघा, चिक्कीचा पण गूळ नको, एकदम काळा जो गूळ असतो सॉफ्ट असतो तो पण नको. तर थोडासा हा असा हलका डार्क पिवळ्या रंगाचा जो गूळ मिळतो तोच आपल्याला वापरायचा आहे. तर गूळ मी इथं चिरून घेतलेला आहे. आता गूळ मोजून घेऊया. जेवढं मिश्रण आहे त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे आता 3 कप माझं मिश्रण झालेलं होतं म्हणून मी इथं 1.5 कप गूळ घेतलेला आहे. तर किसलेला गूळ जो आहे तो निम्मे घ्यायचा आहे. तर 1.5 कप इथं मी किसलेला गूळ घेतलेला आहे. हे बघा, तर गुळाची तुमची क्वालिटी कशी आहे त्यावर ही रेसिपी फार डिपेंड करते. त्यामुळे असा जो गूळ मिळतो तोच वापरण्याचा प्रयत्न करा, तरच ही रेसिपी खूप छान होणार आहे. तर बरोबर 1.5 कप मी इथं गूळ हा घेतलेला आहे. परफेक्ट. आणि याच्यामध्ये मी पाव कप पाणी घातलेलं आहे. तर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे तरच आपली जी रेसिपी आहे ती थोडीशी सॉफ्ट राहणार आहे. आणि पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे आणि आता आपल्याला गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची आणि आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. हे बघा, सतत मिक्स करत राहायचं आणि आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ वितळलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त परफेक्ट असा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. त्याच्यावर थोडेसे बबल्स यायला लागले की नंतर मग याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे. हे बघा, तुपाने चव जी आहे ती खूप छान येणार आहे आपल्या या रेसिपीची. तर 2 चमचे मी हे साजूक तूप आहे ते इथं वापरलेलं आहे, 2 टेबलस्पून. आणि तूप पण या मिश्रणामध्ये मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. तर तूप जे आहे ते गुळामध्ये छान असं एकत्र झालेलं आहे. गुळाचा मस्त असा पाक झालेला आहे. इथं कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही की पाक हा एकतारीत झाला पाहिजे, तो घट्टच झाला पाहिजे, असं काहीही नाही. पाक हा फक्त थोडासा आपल्याला गूळ छान वितळून झाल्यानंतर त्याच्यावर थोडेसे असे बुडबुडे यायला लागले की नंतर मग आपल्याला याच्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते घालायचं आहे. कुठलंही पाकाचं टेन्शन न घेता आपण ही रेसिपी करणार आहोत. तर आता हे सगळं मी मिश्रण या पाकामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते आता हे पाकामध्ये छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी स्लो ठेवायची आहे. तर थोडेसे त्या गुळाच्या पाकाला हलके हलके असे बुडबुडे यायला लागले की नंतर मग आपल्याला हे मिश्रण आहे त्याच्यामध्ये ओतून हे असं मस्त असं स्लो गॅस फ्लेमवर छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचा मस्त असा गुळा होईपर्यंत. तर एका ताटाला मी इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते काढून घेतलेलं आहे. तूप लावल्यामुळे आपल्याला हे जे मिश्रण आहे ते मस्तपैकी व्यवस्थित असं थापता येतं याच्यावर. हे बघा, तर सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला हे मिश्रण सतत ढवळून त्याचा असा गोळा होईपर्यंत आपल्याला ते एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर एका तूप लावलेल्या ताटावर मी हे काढून घेतलेलं आहे आणि आता मस्तपैकी असे व्यवस्थित असं मी हे पसरवून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जेवढी उंची पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे मिश्रण ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, परफेक्ट. व्यवस्थित दाबून आपल्याला त्याला व्यवस्थित असं एका लेवलमध्ये करून घ्यायचं आहे आणि छान असं मिश्रण जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मिश्रण थापून झाल्यानंतर मगाशी जे भाजून ठेवलेले तीळ थोडे मी शिल्लक ठेवले होते ते इथं वापरलेले आहे डेकोरेशनसाठी. तुम्हाला हवं तसं तुम्ही याच्यावरती डेकोरेशन करू शकता. तुम्हाला आवडत असलेले ड्रायफ्रूट्स अगदी बारीक चिरून याच्यावरती लावू शकता. हे बघा, तर मी अजून थोडेसे ड्रायफ्रूट्स याच्यावर टाकलेले आहेत. हे गरम गरम असतानाच घालायचं आहे त्याच्यावरती, म्हणजे ते त्याला छान अगदी चिटकून राहतात, नंतर निघत नाहीत. तर व्यवस्थित असे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला ड्रायफ्रूट्स वापरून गार्निशिंग करू शकता.
आणि थोडंसं मी याला आता परत प्रेस करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे ड्रायफ्रूट्स आहेत ते मस्त असे या मिश्रणावर छान असे चिटकून राहतील. आणि नंतर हे आपल्याला 4 ते 5 तासासाठी मस्त असं गार करून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 तास झालेले आहेत, मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे. आणि आता याच्या मी वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याच्या तुम्ही वड्या कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, खूप सुंदर अशा ह्या मस्त अशा ह्या वड्या तयार होतात. तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट आणि विशेष म्हणजे एकदम सॉफ्ट अशा ह्या वड्या तयार होतात. घरात जर वृद्ध मंडळी असतील तर त्या पण अगदी आरामात खाऊ शकतील अशा मस्त अशा सॉफ्ट अशा ह्या वड्या तयार होतात. आणि अगदी महिनाभर ह्या वड्या टिकतात, अजिबात ह्या वड्या खराब होत नाहीत. तर मस्त अशा सॉफ्ट अशा ह्या तिळाच्या आणि गुळाच्या वड्या आपण तयार केलेल्या आहेत. तर तीळ आणि गुळाची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. करायला एकदम सोपी आहे, प्रमाण सगळं परफेक्ट आहे. नक्की बनवा या मकर संक्रांतीला अशा ह्या तीळ गुळाच्या वड्या. तर खूप सुंदर अशा चवीला लागतात. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.